I would like to thank all of teachers. They give us knowledge. They give us knowledge on teachers, but we have all gathered her to very happy Teachers Day. Now I am going to end my speech. Happy Teachers Day. Jai Hind, Jai Bharat. व इथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्याविषयी थोडी माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावी अशी मी नम्र विनंती करते. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे महान विद्वान, तत्वज्ञ, विचारवंत, शिक्षक तज्ञ तसेच आपल्या भारताचे दुसरे राष्ट्रपती होते. त्यांनी शिक्षण क्षेत्रात काही मौल्याची कार्य केली. म्हणून 5 सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. त्यांचा जन्म 5 सप्टेंबर 1888 साली तमिळनाडू येथील तिरुत्तनी येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव वीरास्वामी व आईचे सीताम्मा होते. त्यांनी प्राथमिक शिक्षण गावी व माध्यमिक शिक्षण मद्रास येथील ख्रिश्चन कॉलेजमध्ये पूर्ण केले. त्यांना 1954 साली त्यांना भारतरत्न हा सर्वोच्च किताब बहाल केला. एवढ्या बोलून मी वाढवणारे शिक्षक, शब्दातून ज्ञान वाढवणारे शिक्षक, जगण्यातून जीवन घडवणारे शिक्षक, जगण्यातून जीवन घडवणारे शिक्षक. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग आणि माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, 5 सप्टेंबर हा दिवस आपल्या भारत देशात शिक्षक दिवस म्हणून साजरा केला जातो. 5 सप्टेंबर या रोजी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस. डॉक्टर सर्वपल्ली हे एक आदर्श आणि विद्वान शिक्षक होते. डॉक्टर सर्वपल्ली हे आदर्श शिक्षक होते. त्यांच्या शिक्षणावरील प्रेम आणि विद्वत्तेमुळे त्यांचा जन्मदिवस हा भारतामध्ये शिक्षक दिवस म्हणून साजरा केला जातो. आकाशात भरारी मारण्यासाठी पक्षाला पंख असावे लागतात. आकाशात भरारी मारण्यासाठी पक्षाला पंख असावे लागतात. मनमोहक वातावरणासाठी फुलाला सुगंध असावा लागतो. मनमोहक वातावरणासाठी फुलाला सुगंध असावा लागतो. परंतु विद्यार्थ्याला शिक्षण घेताना चांगला शिक्षक असावा लागतो. चांगला शिक्षक असावा लागतो. असे म्हणतात की एक पुस्तक, एक पेन, एक विद्यार्थी आणि एक शिक्षक संपूर्ण जग बदलू शकतो. शिक्षकाचे महत्व आपल्या जीवनामध्ये अनन्यसाधारण आहे. मित्रांनो, तुम्हाला शिक्षक या शब्दाचा अर्थ माहित आहे का? शी म्हणजे शील, श म्हणजे क्षमा आणि क म्हणजे कला. ज्यांच्याकडे शील, क्षमा, कला याचा त्रिवेणी संगम आहे तोच खरा शिक्षक. शिक्षक म्हणजे लाखो विद्यार्थ्यांचे भविष्य घडवणारा खरा शिल्पकार होय. जाता जाता एवढंच म्हणते, जो द्रव्य वाढवतो तो काळजी वाढवतो. जो द्रव्य वाढवतो तो काळजी वाढवतो, परंतु जो विद्या वाढवतो तो मान वाढवतो. जो विद्या वाढवतो तो मान वाढवतो. हे कार्य फक्त शिक्षकच करतो. अध्यक्ष व येथे जमलेल्या सर्व शिक्षक, गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या सर्व बालमित्र व मैत्रिणींनो, आजचा दिवस हा शिक्षक आणि विद्यार्थ्यांसाठी, आजचा दिवस हा आपल्या सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांसाठी खूप विशेष दिवस आहे. आज एक शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांना किती चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करतो. प्रत्येक विषय प्रत्येक विद्यार्थ्यांना किती चांगल्या प्रकारे समजून सांगतो. एका शिक्षकासाठी हे महत्वाचं नसतं की वर्गातील हुशार विद्यार्थी व विद्यार्थिनी कोण आहे. एका शिक्षकासाठी हे महत्वाचं असतं की खालच्या पायरीवर कोण आहे विद्यार्थी, मग त्याला पुढे घेऊन कसं पुढे जायचं हे एका शिक्षकासाठी महत्वाचं असतं. एक शिक्षक हा अथांग पसरलेल्या समुद्र सागरासारखा असतो. ज्या शिक्षकांपाशी आपण कितीही प्रश्न घेऊन जावा त्याचं उत्तर प्रत्येक शिक्षकापाशी असतं. प्रत्येक शिक्षक आपला विषय खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करत असतो. आपल्याला ज्या प्रकारे समजेल अशा प्रकारे आपल्याला शिकवत असतात. असाच सायन्स हा विषय खूप अवघड आहे. त्याचे शिक्षक पवार सर आपल्याला जसं समजेल असं सांगतात. किती डीप मध्ये व खोलवर जाऊन ते आपल्याला समजून सांगतात. तसेच गणिताचा विषय त्याचे शिक्षक गटकर सर आपल्याला खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करतात. गणित हा विषय सुद्धा खूपच अवघड आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला गणित समजल्याशिवाय पुढे जात नाही. असं म्हणतात की मराठी, हिंदी, भूगोल व इतिहास हे स्कोरिंगचे विषय आहेत. तर प्रत्येक शिक्षक खूप चांगल्या प्रकारे आपल्याला मार्गदर्शन करतो, म्हणून ते 4 विषय आपल्याला स्कोरिंगचे असे वाटतात.
एक शिक्षक आपल्याला शिक्षण शिकवत असताना आपल्याला ते शिक्षक फक्त धडेच नसतात शिकवत, तर ते आपल्याला जगण्याचा मार्ग शिकवत असतात. शिकवलेलं पण मला खूप आवडतं. खुरुंगे सर खूप भारी शिकवतात, ते मराठी खूप भारी समजून सांगतात. आणि हजारे सर खूप भारी भूगोल शिकवतात. मला त्यांना सगळं खूप आवडतं, कारण की ते आम्हाला गावाला जायला आम्हाला कधी असं गाडी नसली का नाही, ते आमची खूप मदत करतात. आणि म्हणून मला त्यांना सगळं खूप आवडतं, कारण की ते अडचणीमध्ये खूप आम्हाला मदत करतात. आणि तुमच्यासारखे शिक्षक आम्हाला लाभले, खरंच मी खूप भाग्यवान आहे. आणि असे सगळे सर लोक खूप भारी आहेत. आणि जाता जाता एक सांगते की चिखलातला जन्म सार्थकी लावावा, चिखलातला जन्म सार्थकी लावावा. तुमच्यासारखे शिक्षक प्रत्येकाला मिळावे, तुमच्यासारखे शिक्षक प्रत्येकाला मिळावे. अध्यक्ष पूज्य गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बालमित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला टीचर्स डे विषयी 2-4 शब्द सांगणार आहे. जसं की मला गणित हा विषय खूप आवडतो. आम्हाला 10वीत आल्यापासून घोगरे सरांनी खूप गणितात मदत केली. आम्हाला अवघडात अवघड गणित सोपं करून शिकवलंय. आणि तसंच मला सगळे शिक्षक आवडतात. जास्त करून आवडतीचे शिक्षक म्हणजे घोगरे सर आणि पवार सरांनी आणखी सायन्स विषय खूप सोपा करून शिकवला. शाळेचे मुख्याध्यापक सुरेश सर हे बी खूप आवडतीचे शिक्षक आहेत. आणि हिंदीचे सर हनुमंत भांडवलकर. एवढे बोलून मी माझी भाषण ठेवते. पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष श्री कांबळे सर आणि गटकळ सर आदी सगळ्या सर्वांना टीचर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. शिक्षक म्हणजे म्हणजे शिल्प आणि क्ष म्हणजे क्षमा, क म्हणजे कला, अशा ज्यांच्यात त्रिवेणी संगम असतो तोच खरा शिक्षक असतो. तसेच आम्हाला खूप सगळे शिक्षक आमच्या शाळेचे खूप छान आहेत. तसेच आम्हाला गणितचे सर खूप छान शिकवतात. ग म्हणजे गुंतागुंत, न म्हणजे न सुटणारे, त म्हणजे तडजोड करून सोडणारे असे गटकळ सर ते आम्हाला खूप शिकवतात. आणि पवार सर जरी इथल्या शाळेत नवीन असले तरी त्यांना आम्हाला मराठीतून म्हणजे सांगता येत नाही, तरी ते खूप आम्हाला मराठीतून सांगतात. ते आम्हाला खूप डीप मध्ये शिकवतात. तसेच माळवदे सर ते आम्हाला इंग्रजी विषय शिकवतात. तर शिक्षण म्हणजे नुसतं पुस्तक शिकवणं असं नसतं, तर आपल्या आयुष्याचा मार्ग दाखवत असतात सर. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.